चवथी पयलीं गणपती पुजन आनी हेर पारंपारीक विधी करून चवथ मनयतात। हे सांगल्यार चडशा जाणांक खरें दिसचें ना। मात देवचाच्या श्री शांतादुर्गा शिशु वाटिकेंत फाटल्या 25 वर्सांच्यान ही परंपरा चलता। सगळे कडेन चवथीच्या तयारेक नेट आयिल्लो आसतनाच सोमारा शांतादुर्गा शिशु वाटिकेंत एका दिसाची चवथ व्हडा दबाज्यान मनयली। गणपती पुजन, आरती आनी हेर विधींच्या सांगतान माणकुल्या भुरग्यांनी चवथीचे घोस्त काडले। दनपारां भुरग्यांनी महाप्रसादाचो आस्वादूय घेतलो। भुरग्यांचे हे उमेदीत शिक्षक आनी पालकूय वांटेकार जाल्ले। आमच्या शिशुवाटिकेत श्री शांतादुर्गा शिशुवाटिकेत गेल्या 25 वर्षापासून गणेशोत्सव आम्ही साजरा करतो आणि हा गणेशोत्सव साजरा करण्यामागचं प्रयोजन असं आहे की मुलांना एक पूजा काय आहे, आपण मूर्ती आणली आहे, पूजा करतोय, आपण आरती म्हणतोय, पूजेचं साहित्य हे यातनं एक लहान सहान त्यातनं ते शिक्षण मिळतं आणि या कारणास्तव आम्ही ह्या पूजेचा आम्ही घाट घातलेला आहे। पूजा म्हणजे अगदी अवास्तव अशा भागातली नाही आहे, पण त्यांना जे समजेल अशा प्रकारात आम्ही ही पूजा करतो। मग त्यांना प्रसाद वाटला जातो, मग महाप्रसाद म्हणून जेवण असतं आणि त्याचा ते आस्वाद घेतात आणि त्या ह्याच्यात त्यांना ही जी मजा येते आणि ते त्यांच्या त्या बालबुद्धीला हे जास्त लक्षात राहतं की आपण काय जेव्हा ते आपल्या घरी गणपती बघतात, ही पूजा बघतात, तेव्हा कुठेतरी एखादं त्यांना पटकन लक्षात येतं की अरे आपण शाळेमध्ये हे केलं होतं, ही पूजा केली होती, आरती म्हटली होती आणि हे सगळं त्यांना थोडंफार त्यांना त्यातली एक माहिती व्हावी हेच या पूजेमागचं आमचं प्रयोजन आहे। विसर्जन असं नसतं। आता ही जी मूर्ती आम्ही आणली आहे, आज ही पूजा झाल्यानंतर आता आम्ही ही मूर्ती उद्या आमच्या देव्हाऱ्यात इथे ठेवतो आणि जिथे मुलांची असेंब्ली होते, रोज प्रार्थना, श्लोक असं म्हटलं जातं